दरवर्षी मार्चच्या 3ऱ्या शुक्रवारी जागतिक निद्रा दिवस म्हणजेच वर्ल्ड स्लीप डे हा साजरा केला जातो. आरोग्य आणि झोप यांच्यामधील आरोग्याबद्दल अवेअरनेससाठी हा दिवस साजरा केला जातो. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर कविता चौधरी, ज्या ENT सर्जन आहेत, ज्या आपल्याला सांगतील की नेमकं झोपेचं आणि आरोग्याचं काय नातं आहे. मॅम, तुमचं स्वागत कार्यक्रमामध्ये. काय सांगाल झोपेचं महत्त्व आणि आजच्या थकाथकीच्या जीवनात आणि वर्ल्ड स्लीप डे, ज्याला आपण जागतिक निद्रा दिवस म्हणतो, तो का साजरा केला जातो? 19 मार्च आज जगभर वर्ल्ड स्लीप डे म्हणजे जागतिक निद्रा दिन साजरा केला जात आहे. हा निद्रा दिन सेलिब्रेट करण्याचं किंवा साजरा करण्याचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट असं की अजूनही बऱ्याच लोकांना आपल्या जीवनातलं झोपेचं महत्त्व कळायचं आहे. त्यांना अजून ते उलगडलेलं नाही आहे आणि ह्याचा आपल्या स्वास्थ्याशी, आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याशी किती जवळचा संबंध आहे हे लोकांना समजवून देण्यासाठी, पब्लिक अवेअरनेससाठी आणि त्याच्यामधली जागरूकता आणण्यासाठी आम्ही हा वर्ल्ड स्लीप डे प्रत्येक वर्षी शुक्रवारी मार्च महिन्याच्या सेलिब्रेट करतो. तर आपण बघतोय की कोरोना व्हायरससारख्या भीषण काय म्हणतात रोगाने या जगाला पूर्ण व्यापून गेलेला आहे. मॅडम, काय सांगाल की कोरोना व्हायरसच्या काळात झोप, आणि आपण आत्ता सध्या बघतोय की वर्क फ्रॉम होम ही कन्सेप्ट खूप चालू आहे प्रत्येक ठिकाणी, तर याचं झोपेशी काय नातं आहे? खूप जवळचं. मी तर म्हणेल की नॉर्मल सिच्युएशनपेक्षा आत्ताच्या परिस्थितीत, कोविडच्या परिस्थितीमध्ये सर्वच लोकांना, ऑलमोस्ट खूप लोकांना झोपेचे विकार जडलेले आहेत किंवा मी म्हणेल की सर्वांचीच झोपेची क्वालिटी डिस्टर्ब झालेली आहे, दर्जा खालावलेला आहे. त्याची मुख्य कारणं म्हणजे नॉट ओन्ली ऑफिस गोअर्स, म्हणजे जे काही अडल्ट्स आहेत ते वर्क फ्रॉम होम करतात आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा स्क्रीन टाईम अतिशय वाढलेला आहे. एवढंच नाही तर जी शाळकरी मुलं आहेत, जी शाळेमध्ये आजकाल जायला नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ऑनलाईन क्लासेस अटेंड करायला लागतात आणि ज्यांना काहीही काम नाही आहे ते आपले वेब सिरीज बघणार, मूवीज बघणार, त्याच्यामुळे गॅजेट्स यूज करणार, त्याच्यामुळे स्क्रीन टाईम वाढला आहे. आणि ह्या व्यतिरिक्त आजूबाजूला भोवताली घडणाऱ्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याचा इम्पॅक्ट, किंवा मग इकॉनॉमीची जे काही परिस्थिती झालेली आहे त्याच्यामुळे लोकांची जी नोकरी किंवा व्यवसायातली जी अनिश्चितता आहे ह्याच्यामुळे लोकांचं मानसिक स्वास्थ्य खालावलेलं आहे. फॉर एक्झाम्पल अँझायटी, डिप्रेशन, ह्या सर्व गोष्टींनी अशी डोकं वरती काढलेलं असं म्हणायला हरकत नाही आणि त्याचा परिणाम डेफिनेटली सर्वांच्याच झोपेवरती होतो आहे आणि झोपेचा दर्जा नक्कीच कोविड परिस्थितीमध्ये खालवलेला आहे. आणि हे झालं सामान्य जनतेसाठी. ह्या व्यतिरिक्त हेल्थ केअर वर्कर्स ह्यांच्यावरती सुद्धा ह्याचा खूप मोठा इम्पॅक्ट झालेला दिसतो आहे, कारण दे आर गोईंग थ्रू लॉट ऑफ आय वुड से स्ट्रेसफुल कंडिशन्स आणि ICUमधले पेशंट हँडल करा, हॉस्पिटलमध्ये मॅनेजमेंट, कोविडचे पेशंट्स. सो ह्याच्यामुळे इवन हेल्थ केअर वर्करच्या झोपेवरती सुद्धा ह्याचा डेफिनेटली परिणाम झालेला आहे. मॅडम, आपण जेव्हा बघतो की लोक जनरली असं म्हणतात की झोपेची वेळ ही कमीत कमी 6 ते 8 तास असते, तर हे किती महत्त्वाचं आहे की एखाद्या व्यक्तीची झोप ही किती तास असली पाहिजे? आता आपण हा एक झोपेचा एलिमेंट आहे असं म्हणायला हरकत नाही. चांगल्या झोपेचे 3 घटक आम्ही असे डिस्क्राईब करतो. पहिलं घटक म्हणजे ड्युरेशन, झोपेची वेळ प्रत्येकाची किती असायला हवी, झोपेची खोली किती असायला हवी म्हणजे डेप्थ ऑफ झोप म्हणजे स्लीप, आणि तिसरं म्हणजे कंटिन्युटी म्हणजे तुमची झोप अखंडित किती असते. हे 3 एलिमेंटवरती आपली चांगली झोप असं आपण त्याला क्वालिटी झोप असं म्हणू शकतो. तर ह्याच्यामध्ये जे तुम्ही प्रश्न मांडला की ड्युरेशन, तर हे ड्युरेशन एज वाईज थोडंसं व्हेरी करतं. फॉर एक्झाम्पल जे छोटं बाळ असतं एकदम, तर इन्फंटला साधारण एक 18 ते 20 तास झोप अपेक्षित असते. जसे जशी मुलं मोठी होतात, टॉडलर्सला साधारण एक 10 ते 12 तास झोपेची गरज असते. जसे आपण आणखी मोठं होतो, इवन टीनेजर्स, आय मस्ट से टीनेजर्सला 8 ते 9 तास झोपेची गरज आहे, पण तेवढं ते घेत नाहीत. आणि ॲडल्ट्स सगळ्यांना साधारण एक 7 ते 8 तास झोपेची आवश्यकता असते. मॅडम, आपण जसं बघतोय की आजकालच्या दुनियेत खूप फास्ट झालं आहे लाईफ, तर त्याच्यामुळे काही लोकांना झोप मिळत नाही आहे. तर ही झोप जर पूर्ण मिळाली नाही तर त्याच्या आपल्या बॉडीवर काय परिणाम होऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? झोपेचे
परिणाम म्हणजे झोप न होण्याचे, अपुऱ्या झोपेचे आपल्याला खूप खूप मोठी किंमत मोजावी लागते. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काही फॅक्ट्स आणि फिगर्स सांगणार आहे, ते ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. फॉर एक्झाम्पल जर लोकांची झोप अपुरी झाली किंवा ज्यांना झोपेचे विकार असतात, अशा लोकांचं हॉस्पिटलला जाणं, हॉस्पिटल ॲडमिशन्स, डॉक्टरांचे क्लिनिकच्या वाऱ्या किंवा मेडिकेशन घेणं, हे सगळं साधारण सामान्य जनतेपेक्षा 10 पट वाढलेलं असतं. एवढंच नाही तर त्यांचा वर्क ॲब्सेंटिझम म्हणजे ऑफिसच्या जागी किंवा कामाच्या जागी खाडे आपण जे म्हणतो 7 टाईम्स हे खाडे वाढलेले असतात. आणि एवढंच नाही तर साधारण सामान्य जनतेपेक्षा ह्या लोकांमध्ये मोटर व्हेकल ॲक्सिडेंट्सचं प्रमाण दुपटीने वाढलेलं असतं. आणि तुम्हाला आणखी एक महत्त्वाची आणि खूप चिंताजनक बाब मला अशी सांगावीशी वाटते की साधारण 5 ते 6 पटीने जास्त ह्या लोकांमध्ये वर्क प्लेसच्या ठिकाणी ॲक्सिडेंट्स होत असतात. फॉर एक्झाम्पल जे कामगार फॅक्टरीमध्ये काम करतात आणि मोठ्या मोठ्या जड मशिनरी हँडल करतात, त्यांना जर असे झोपेचे आजार असतील तर त्यांच्या हातून ॲक्सिडेंट्स होण्याचे चान्सेस अतिशय जास्ती असतात. तर हे आपले दुष्परिणाम आहेत. मॅडम, आपण बघतोय की लहान मुलांमध्ये झोप ही खूप महत्त्वाची असते, पण आत्ता जसं तुम्ही म्हणालात की स्क्रीन टाईम खूप वाढला आहे आणि ऑनलाईन एज्युकेशन असेल किंवा मोबाईलच्या व्यसनांमुळे कदाचित हे कुठेतरी मुलांमध्ये पण कमी झोप दिसते. तर मुलांसाठी काय एक झोपेचं प्रमाण असलं पाहिजे किंवा त्यांना स्क्रीन टाईम अवॉइड करून डोळ्याला आराम कुठेतरी मिळाला पाहिजे, त्यामुळेच डोळ्याचं आणि झोपेचं म्हणजे कसं नातं तुम्ही सांगा. स्क्रीन टाईम वाढला म्हणजे तुमचे डोळे ड्रायनेस आला, त्याच्यामुळे ड्रायनेस आला तर डोळे चुरचुरणं किंवा मग हेडेक्स होणं, चिडचिडेपणा येणं किंवा मग मेंटल इन्स्टॅबिलिटी, ह्या सगळ्या गोष्टी इव्हन मुलांमध्ये आपल्याला हल्ली बघायला मिळतात. तर त्याच्यामुळे स्क्रीन टाईम कमी करणं किंवा मध्ये मध्ये आता शाळकरी मुलांचे ऑनलाईन क्लासेस तर आपण बंद नाही करू शकत, पण ॲटलिस्ट त्यांनी मध्ये ब्रेक्स घेणं अपेक्षित आहे. डोळे मिटून किंवा डोळ्यांना हायड्रेशनसारखे काही लिक्विड ड्रॉप्स टाकणं अपेक्षित आहे. एक शेवटचा प्रश्न, झोपेचे काही हायजीन म्हणजे काही रूल्स असतात का जे तुम्ही स्पेसिफाय करू शकाल? हो, मी तर म्हणेल की आजच्या ह्या वर्ल्ड स्लीप डेचा, जागतिक निद्रा दिनाचा उद्देशच हा आहे की सामान्य जनतेला तुमची झोपची क्वालिटी कशी वाढवावी ह्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांनाच काही साधारण स्लीप हायजीन म्हणजे तत्त्व सांगणार आहेत, मार्गदर्शक तत्त्व, आम्ही त्याला स्लीप हायजीन म्हणतो, की ती जर आपण आपल्या आयुष्यात पाळली तर नक्कीच तुमच्या झोपेची क्वालिटी सुधारणार आणि तुम्ही ह्या सर्व झोपेच्या विकारापासून दूर राहणार. त्यातलं एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे आपण आताच डिस्कस करत होतो स्क्रीन टाईमच्याबद्दल. तर जसा स्क्रीन टाईम दिवसभरात आपण ओके जर कामासाठी तुम्ही वापरत असाल, पण झोपेच्या 1 तास आधी आपण सर्व प्रकारचे गॅजेट्स, फॉर एक्झाम्पल इवन सोशल मीडिया, मोबाईल झालं, ॲप झालं, लॅपटॉप झालं, हे सगळं आपण डिस्कनेक्ट करायला पाहिजे आणि ऑफ करायला पाहिजे. कारण असं की जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी वापरतो तेव्हा आपला मेंदू उत्तेजित झालेला असतो आणि जर उत्तेजित मेंदू घेऊन जर तुम्ही बिछाण्यावर झोपायला गेलेत तर नॅचरली तुम्हाला लवकर झोप लागणार नाही आणि तुम्ही उगीच झोपेचा लॅग टाईम वाढवणार. तर जर आपण वेळेत ही ह्या सगळ्या मीडियापासनं, बाहेरच्या जगापासनं डिस्कनेक्ट केलं स्वतःला, तर मेंदू हा स्लीप मोडमध्ये जातो आणि मग बिछाण्यावर पडल्या काही वेळातच तुम्हाला छान झोप लागू शकते. हे झालं पहिलं मार्गदर्शक तत्त्व. दुसरं अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शक तत्त्व म्हणजे रोज आपल्याला झोपायला जाण्याची वेळ म्हणजे स्लीपिंग टाईम आणि वेकिंग टाईम म्हणजे झोपेतून उठण्याची वेळ, ह्या वेळा जर आपण रेग्युलरली पाळल्या तर आपल्या शरीरात एक बायो रिदम तयार होतो, ज्याला आपण जैविक घड्याळ असं म्हणतो. तर हे जैविक घड्याळ एकदा आपल्या बॉडीमध्ये सेट झालं की मग आपल्या सिस्टीम्ससुद्धा तसं काम करायला लागतात आणि ऑफकोर्स त्याच्यामुळे आपलं आरोग्य म्हणजे आपण निरोगी होतो आणि हेल्थ मेंटेन राहते. तर हे जैविक घड्याळ मेंटेन करण्याचा प्रयत्न करावा. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण चहा, कॉफी हे जे काही उत्तेजक द्रव्ये आपण नॉर्मली सेवन करत असतो तर ते झालं किंवा मद्यप्राशन किंवा मग स्मोकिंग, ह्या सर्व गोष्टी आपण साधारण झोपायला जाण्याच्या 4 तास आधीपासून वर्ज्य करायला हव्यात, जेणेकरून आपला मेंदू स्लीप मोडमध्ये जायला मदत होईल आणि झोपेमध्ये डिस्टर्बन्स होणार नाही. ह्या व्यतिरिक्त जिथे आपण झोपतो म्हणजे आपली
बेडरूम इट शुड बी लाईक वेल व्हेंटिलेटेड. तिथे प्रसन्न वाटायला हवं, म्हणजे झोपायला जाता येईल असं वाटायला हवं. बेड आपलं कम्फर्टेबल असायला पाहिजे. आणि त्या व्यतिरिक्त जर काही आजूबाजूला डिस्ट्रॅक्टिंग साऊंड्स असतील तर ते साऊंड्स आपण घालवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तुमची झोप खंडित होणार नाही. किंवा मग बेडरूमच्या बाजूला स्ट्रीट लाईट्स असतील किंवा दुसऱ्या बिल्डिंगचे लाईट्स आतमध्ये एंटर होत असतील तर कर्टन्स वगैरे घालून किंवा खिडकी बंद करून ते लाईट्स घालवायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही नॅचरल झोपेचं एन्व्हायरमेंट तयार करता आणि जेणेकरून तुमची झोप नंतर डिस्टर्ब होणार नाही. ह्या व्यतिरिक्त बेडरूममध्येचं जे टेम्परेचर असावं हे टेम्परेचर आपल्या बॉडी टेम्परेचरशी मिळतं जुळतं असावं, ना की खूप कोल्ड आणि खूप हॉट असं नको. आणि त्या व्यतिरिक्त मी म्हणेल की कामाच्या गोष्टी, गॅजेट्स, लॅपटॉप, ऑफिसच्या फाईल्स, इव्हन TV हे अजिबात ह्याला बेडरूममध्ये जागा नाही. आणि मी म्हणेल की बेडरूम फक्त आणि फक्त झोपेसाठी आणि समागमासाठी यूज करायला हवी. ह्या व्यतिरिक्त आणखी एक लास्ट पॉईंट मी आवर्जून सांगू इच्छिते की दिवसभरात आपण कित्येक लोकांना भेटतो, त्यांच्याकडच्या निगेटिव्ह वाईब्स, त्यांचे निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी हळूहळू साचत जात असतात. तर जर आपण झोपण्याच्या आधी एक काही क्षणासाठी जर डोळे मिटून काही प्रार्थना केली, प्रेयर केली आणि ह्या सगळे निगेटिव्ह थॉट्स जर आपल्या मनातून काढून त्याची जागा जर पॉझिटिव्ह थॉट्सला, प्रेम, वात्सल्य ह्या गोष्टींना दिली तर मनःशांती मिळते आणि नक्कीच ह्याचा चांगल्या झोपेसाठी फायदा होतो. आणि तर आपण नक्कीच ह्या वर्ल्ड स्लीप डेला, जागतिक निद्रा दिनाला ह्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करून स्वतःचं जीवन तर हेल्दी बनवूच या आणि सर्व मानवजातीला असं हेल्दी फ्युचर देऊया. तर या होत्या डॉक्टर कविता चौधरी, ज्या ENT सर्जन आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं की जागतिक निद्रा दिवसाच्या निमित्ताने की झोप ही मनुष्याच्या आयुष्यात किती महत्त्वाची असते. अशाच विशेष कार्यक्रमासाठी तुम्ही पाहत राहा सकाळ.